नमस्कार, मी केतकी जोशी आणि पहिली बातमी आहे पावसाबद्दलची। मुंबईला सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार पावसानं चांगलंच झोडपलंय। गेल्या 22 तासांमध्ये अतिमुसळधार पावसाची नोंद मुंबईमध्ये करण्यात आली आहे। आपल्याला माहिती आहे काल रात्रीपासून तर धुवाधार पाऊस मुंबईमध्ये सुरू आहे। 2 दिवसांपासून हा पाऊस चांगलाच मुंबईत बरसतोय। कुलाबा इथे 152 मिलीमीटर तर सांताक्रूजमध्ये 159 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे। आजही पावसाचा जोर कायम राहण्याचा अंदाज आहे, पण सध्या मात्र काही काळ पावसानं विश्रांती घेतली आहे। आज दिवसभर मुंबई ठाणेसह कोकण किनारपट्टीच्या काही भागात मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज कुलाबा वेधशाळेनं वर्तवला आहे। आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी। सागर, गुड मॉर्निंग। 2 दिवस झाले मुंबईला मुसळधार पावसानं झोडपलेलं आहे, काल रात्री सुद्धा तुफान पाऊस बरसत होता, आत्ताची काय परिस्थिती आहे? आत्ता पाऊस कुठे कुठे सुरू आहे? केतकी, मुंबईतील पश्चिम आणि पूर्व या उपनगरामध्ये सकाळी देखील जोरदार पाऊस होता। तुर्तास तरी थोडासा दिलासा मुंबईकरांना आहे की आता काही वेळांपूर्वी पावसाने विश्रांती दिलेली आहे, पण मुंबई पश्चिम उपनगरातले काही भाग सखल भाग आहेत की ज्या ठिकाणी नेहमी पाणी साचतं, अशातल्या अंधेरी सबवे असेल, मिलन सबवे असेल किंवा अशा काही भागांमध्ये पाणी साचल्याचं आत्ताही दिसतं, कारण की पहाटेपर्यंत पाऊस बऱ्यापैकी चांगला होता। मी आत्ता मिलन सबवे इथे आहे। मिलन सबवेची जर दृश्य पाहिली तर आपणास दिसत आहे की इथे देखील अद्यापही पाणी आहे। मुळात या भागांमध्ये थोडा जरी पाऊस झाला तरी मोठ्या प्रमाणात पाणी साचतं। पाणी निचरा करण्याचा प्रयत्न मुंबई महापालिकेच्या वतीने इथे जनरेटर लावून पाईप्स पंप लावून काढलं जात आहे पाणी, पण पाण्याचा निचरा अद्यापही झाला नाही। याच्यावरनं अंदाज बाळगू शकतो आपण की पावसाचा जोर हा पहाटेपर्यंत चांगलाच होता। जर कुलाबा वेधशाळेच्या वतीने जी माहिती देण्यात आलेली आहे त्यानुसार बांद्रा उपनगरामध्ये 201 तर कुलाबामध्ये 152, सांताक्रूजमध्ये 159 तर महालक्ष्मी स्टेशनच्या जवळ साधारणतः 130 mm पाऊस झालेला आहे। एकूण जर परिस्थिती पाहिली तर काल संध्याकाळपर्यंत मुंबईमध्ये पाऊस जोरदार होता। आज देखील कुलाबा वेधशाळेच्या वतीने जे सांगण्यात आलेलं आहे त्यानुसार मुंबई ठाणे पालघर यासह कोकणातल्या किनारपट्टी भागावर काही भागांमध्ये अतिमुसळधार पाऊस असेल तर काही भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल असं सांगितलं गेलेलं आहे। तर दुसरीकडे महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्र म्हणजे दक्षिण मध्य महाराष्ट्र, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुणे अशा काही भागांमध्ये देखील पाऊस आज राहील। मराठवाड्यातल्याही देखील काही जिल्ह्यांमध्ये आज पाऊस पडण्याची शक्यता कुलाबा वेधशाळेच्या वतीने वर्तवण्यात आलेली आहे। आज हायटाईड देखील आहे। आता सकाळी पावसाचा जोर कमी झालेला आहे। जर हायटाईडच्या कालावधीमध्ये पावसाचा जोर राहिला तर मुंबईकरांची चिंता वाढू शकते। तुर्तास तरी पावसाने विश्रांती दिलेली आहे। सागर, एक महत्वाचं विचारायचं आहे, कारण की दरवेळेला जर असा पाऊस पडत राहिला, विशेषतः रात्रभर पाऊस पडला, तर दुसऱ्या दिवशी मुंबईकरांची अवस्था फार वाईट होते। लोकल ट्रेन्सचा खोळंबा होतो आणि रस्त्यावरची वाहतूक, रस्त्यावर साठलेलं पाणी, या सगळ्याचा त्रास मुंबईकरांना होतो। आत्ता सध्या कोरोनाच्या सगळ्या पार्श्वभूमीवर बरेचसे मुंबईकर अजूनही घरात आहेत, काही फरक पडलेला जाणवतोय? वास्तविकतेत फार, कारण की 30 जुलैपर्यंत ताळेबंद मुंबई परिसरामध्ये आहे। सर्व काही दुकानं किंवा वेगवेगळे ऑफिसेस सुरू झालेले नाही आहेत, आणि जे ऑफिसेस सुरू झाले आहेत तिथे 100% कर्मचारी उपस्थिती अनिवार्य केलेली नाही आहे। ही कुठे ना कुठेतरी एक जमेची बाब आहे की मुंबईकरांना कमी त्रास होण्याचा, कारण की मुंबईकर त्या तुलनेने रस्त्यावर येत नाही आहेत, बाहेर कामासाठी पडत नाही आहेत। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात पाऊस ज्यावेळेस अधिक होतो त्यावेळेस सगळ्यात मोठा परिणाम लोकल वाहतूक सेवेवर होतो। लोकल वाहतूक सेवा आत्ता तुर्तास सुरू आहे, सकाळपासून तरी तशी काही अडचण नसल्याचं रेल्वे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे। पण ज्यावेळेस पाऊस अधिक होतो त्यावेळेस मुंबईकरांचे सगळ्यात जास्त हाल हे लोकल आणि बेस्ट प्रशासन बेस्टच्या ह्याच्यामुळे होतात। तुर्तास तरी मुंबईकरच तितक्या मोठ्या प्रमाणात बाहेर पडत नाही आहेत। अगदी, त्यामुळे यावेळेला खरोखरच पावसाचा आनंद सुद्धा कदाचित मुंबईकर घरात राहून लुटत असेल। धन्यवाद सागर या सगळ्या माहितीबद्दल। फक्त मुंबईतच नाही तर